जरा कल्पना करा, मानवाने तयार केलेली एक वस्तू गेल्या 50 वर्षापासून अथांग आणि भीषण शांत अंतराळात प्रवास करत आहे. ग्रहांच्या आणि सूर्यप्रकाशाच्या पलीकडे, जिथे तापमान -270 डिग्री सेल्सिअस असते, तिथेही हे यंत्र न थकता पुढे जात आहे. कॅलिफोर्नियाच्या शास्त्रज्ञांनी बनवलेलं एका लहान कारच्या आकाराचं हे यान आज पृथ्वीपासून 2,500 कोटी किलोमीटरपेक्षाही जास्त लांब गेलं आहे. तिथून रेडिओ सिग्नल पोहोचायला 23 तासाहून अधिक वेळ लागतो आणि तिथून आपला सूर्य देखील एका साध्या पुसट ताऱ्यासारखा दिसतो. या एकाकी प्रवाशाचं नाव आहे व्हॉयेजर 1. मानवानं अवकाशात पाठवलेली आजवरची सर्वात लांबची वस्तू. 1977 मध्ये या प्रवासाची सुरुवात झाली. चंद्र मोहिमेनंतर जग नव्या आशेने अवकाशाकडे पाहत होते. भारतात आणीबाणी नुकतीच संपली होती आणि जगात शीतयुद्ध शिगेला होते. स्टार वॉर्स चित्रपटामुळे लोकांमध्ये अवकाशाचे कुतूहल वाढले होते. इंटरनेट, मोबाईल नसलेल्या त्या काळात नासाचे शास्त्रज्ञ एका अजरामर स्वप्नावर काम करत होते. शास्त्रज्ञांना माहीत होतं की दर 175 वर्षांनी निसर्ग आपल्याला एक दुर्मिळ संधी देतो. सौरमालेतले 4 अवाढव्य ग्रह गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून एका विशिष्ट रेषेत येतात. या संधीचा सर्वात मोठा फायदा असा की एका ग्रहाच्या गुरुत्वाकर्षणाचा वापर करून आपण यानाला पुढच्या ग्रहाकडे वेगाने ढकलून देऊ शकतो. विज्ञानात यालाच ग्रॅव्हिटी असिस्ट म्हणतात. गॅरी फ्लँड्रो नावाच्या एका तरुण इंजिनियरनं हे अवघड गणित मांडलं होतं. जर ही संधी तेव्हा हुकली तर पुढची संधी थेट 2152 साली मिळणार होती. म्हणजेच आपल्या पुढच्या 2 ते 3 पिढ्यांपर्यंत कोणालाच ही संधी पुन्हा मिळाली नसती. म्हणूनच शास्त्रज्ञांनी ठरवलं, आता थांबायचं नाही. त्यांनी हे यान बनवायला घेतलं आणि त्याला नाव दिलं व्हॉयेजर 1. मुळात व्हॉयेजर या शब्दाचा अर्थ असा होतो, एक असा प्रवासी जो लांब आणि अनोळखी प्रवासाला निघाला आहे. साधारण 815 किलो वजनाचं हे यान तांत्रिकदृष्ट्या खूपच वेगळं होतं. विशेषतः याचं इंजिन. सौरमालेच्या इतक्या टोकाला गेल्यावर सूर्याचा प्रकाश अगदी पुसट होतो. त्यामुळे तिथे सोलर पॅनलचा काहीच उपयोग नसतो. म्हणूनच शास्त्रज्ञांनी व्हॉयेजरमध्ये छोटे न्यूक्लिअर जनरेटर्स बसवले. प्लुटोनियम 238च्या रेडिएशनपासून मिळणाऱ्या उष्णतेतून हे यान आजही आपली वीज स्वतःच तयार करतंय. व्हॉयेजर 1ची मेमरी फक्त 69.63 किलोबाईट आहे. एका साध्या फोटोपेक्षाही कमी. आपण फोनच्या स्पीडबद्दल तक्रार करतो, पण केवळ इतक्या मेमरीच्या जोरावर या जुन्या यंत्रानं सूर्यमालेच्या पार जात अथांग अवकाशात कमाल केली आहे. अखेर तो ऐतिहासिक दिवस उजाडला. 5 सप्टेंबर 1977. अमेरिकेतील फ्लोरिडा येथील केप कॅनव्हरल तळावरून सकाळी ठीक 8:56 व्हॉयेजर 1 या यानानं टायटन सेंटॉर या महाकाय रॉकेटच्या मदतीनं अंतराळात झेप घेतली. विशेष म्हणजे या मोहिमेची खरी सुरुवात 20 ऑगस्ट 1977 रोजीच झाली होती, जेव्हा व्हॉयेजर 2 अंतराळात रवाना झालं. मात्र व्हॉयेजर 1चा मार्ग अशा प्रकारे आखला होता की ते व्हॉयेजर 2ला मागे टाकून गुरु ग्रहापाशी आधी पोहोचणार होतं. रॉकेटने जेव्हा व्हॉयेजरला यशस्वीरित्या अंतराळात प्रस्थापित केलं, तेव्हा कंट्रोल रूममध्ये शास्त्रज्ञांनी जल्लोष केला. मात्र हा प्रवास वाटतो तितका सोपा नव्हता. कारण व्हॉयेजर समोर पहिलं मोठं लक्ष होतं, ते म्हणजे आपल्या सूर्यमालेतला सर्वात मोठा ग्रह गुरु, म्हणजेच ज्युपिटर ग्रह. गुरु ग्रह म्हणजे आपल्या सूर्यमालेतला सर्वात मोठा आणि अवाढव्य ग्रह. व्हॉयेजर 1ने गुरुच्या प्रचंड गुरुत्वाकर्षणाचा वापर करून स्वतःचा वेग अनेक पटीने वाढवला. व्हॉयेजर 1 गुरुच्या कक्षेवरून फिरलं आणि त्याच्या गुरुत्वाकर्षणाचा वापर करून पुढच्या प्रवासासाठी अधिक वेगाने अंतराळात झेपावलं. मार्च 1979 मध्ये जेव्हा व्हॉयेजर 1 गुरुच्या अगदी जवळ पोहोचलं, तेव्हा तिथून मिळालेल्या फोटोंनी संपूर्ण जगाला थक्क केलं. तिथे दिसलं ते प्रसिद्ध ग्रेट रेड स्पॉट, जे प्रत्यक्षात आपल्या पृथ्वीपेक्षाही मोठं एक महाकाय वादळ आहे.
शेकडो वर्षांपासून सुरू असलेलं हे रौद्र रूप मानवाने पहिल्यांदाच इतक्या जवळून पाहिलं होतं. खरा चमत्कार तेव्हा घडला जेव्हा नेव्हिगेशन इंजिनियर लिंडा मोराबिटो व्हॉयेजर 1 ने पाठवलेल्या गुरूचा चंद्र IO फोटोंचा अभ्यास करत होत्या. त्यांना एका फोटोत चंद्राच्या कडेला धुराचा लोट दिसला, जो प्रत्यक्षात एक सक्रिय ज्वालामुखी होता. पृथ्वीबाहेर सक्रिय ज्वालामुखी असण्याचा हा पहिलाच पुरावा ठरला, ज्याने वैज्ञानिक जगतात खळबळ उडवून दिली. इतकंच नाही, तर गुरूचा दुसरा चंद्र युरोपा च्या बर्फाळ पृष्ठभागाखाली महासागर असू शकतो, ही शक्यताही व्हॉयेजर 1 मुळेच जगासमोर आली. नासा आज युरोपावर जीवसृष्टी शोधण्यासाठी ज्या मोहिमा आखत आहे, त्याचं मूळ व्हॉयेजर 1 ने दिलेल्या याच माहितीमध्ये दडलं आहे. गुरूच्या गुरुत्वाकर्षणाची मदत घेत व्हॉयेजर 1 शनी ग्रहाच्या दिशेने मार्गस्थ झालं. नोव्हेंबर 1980 मध्ये हे यान शनीच्या कक्षेत पोहोचलं. शनीच्या त्या जगप्रसिद्ध आणि विलोभनीय कड्या प्रत्यक्षात दगड आणि बर्फाच्या असंख्य तुकड्यांनी बनलेल्या आहेत, हे व्हॉयेजर 1 ने पाठवलेल्या माहितीमुळे जगाला स्पष्टपणे समजलं. याच मोहिमेदरम्यान शेपर्ड मून्स म्हणजेच शनीच्या कड्यांचा आकार टिकवून ठेवणाऱ्या लहान चंद्रांचे अस्तित्वही समोर आले. मात्र याच टप्प्यावर शास्त्रज्ञांना एक अत्यंत कठीण आणि धोरणात्मक निर्णय घ्यावा लागला. शनीचा सर्वात मोठा चंद्र टायटन याच्यावर अत्यंत दाट वातावरण असल्याचे प्राथमिक निरीक्षणातून लक्षात आले होते आणि त्याचा सखोल अभ्यास करणे वैज्ञानिक दृष्टीने अत्यंत आवश्यक होते. टायटनचा जवळून अभ्यास करण्यासाठी व्हॉयेजर 1च्या मार्गात बदल करण्यात आला. या एका निर्णयामुळे व्हॉयेजर 1ला सूर्यमालेतील पुढील बाह्यग्रहांच्या अभ्यासाची संधी सोडावी लागली. मात्र टायटनविषयी मिळालेली माहिती क्रांतिकारी ठरली. तिथे द्रव मिथेनचे महासागर असण्याची शक्यता व्हॉयेजर 1 मुळे जगासमोर आली, जी पुढे सिद्ध झाली. या निरीक्षणांमुळे मानवाला आपल्या सूर्यमालेतील एका अत्यंत वेगळ्या आणि गूढ जगाची पहिली झलक पाहायला मिळाली. शनीचा निरोप घेतल्यावर व्हॉयेजर 1चा प्रवास सूर्यमालेच्या बाहेरील अथांग प्रदेशाकडे सुरू झाला. आता त्याच्या मार्गावर कोणताही ग्रह नव्हता, सोबतीला कुणीही नव्हतं. होता तो फक्त अथांग अंधार आणि अनंत अंतराळ. टायटनच्या अभ्यासासाठी व्हॉयेजर 1चा मार्ग बदलल्याने ते युरेनस आणि नेपच्यूनकडे जाऊ शकलं नाही. ही जबाबदारी मग व्हॉयेजर 2 ने यशस्वीपणे पार पाडली. त्यानंतर व्हॉयेजर 1 ने सूर्यमालेच्या सीमेकडे आपली वाटचाल सुरू केली. पुढच्या अनेक दशकांमध्ये हे यान शांतपणे अवकाशात पुढे जात राहिलं. दरम्यानच्या काळात पृथ्वीवर तंत्रज्ञानाची मोठी क्रांती झाली. इंटरनेट आलं, संगणकांचं स्वरूप बदललं आणि जग पूर्णपणे बदलून गेलं. पण या सर्व बदलांमध्ये व्हॉयेजर 1 मात्र कुठेही थांबलं नाही. ते आजही अथांग अवकाशात एका अज्ञात आणि अनंत दिशेला आपला ऐतिहासिक प्रवास सुरू ठेवून आहे. आणि मग आला 14 फेब्रुवारी 1990चा तो ऐतिहासिक दिवस. त्यावेळी व्हॉयेजर 1 पृथ्वीपासून सुमारे 600 कोटी किलोमीटर दूर पोहोचलं होतं. प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ कार्ल सेगन यांनी नासाला एक वेगळी विनंती केली. व्हॉयेजर 1च्या कॅमेराला एकदा मागे वळवून पृथ्वीचा एक अंतिम फोटो घ्यावा. सुरुवातीला इंजिनियर्स थोडे साशंक होते. इतक्या प्रचंड अंतरावरून पृथ्वी दिसेल का? आणि सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे कॅमेरा खराब तर होणार नाही ना, अशी त्यांना काळजी होती. पण अखेर नासाने या प्रयोगाला संमती दिली. व्हॉयेजर 1 ने आपला कॅमेरा फिरवला आणि सुमारे 600 कोटी किलोमीटर अंतरावरून एक ऐतिहासिक फोटो टिपला. त्या अथांग अंधारात सूर्याच्या एका फिक्कट किरणाखाली एक अतिशय छोटासा निळसर ठिपका दिसत होता. तो छोटासा ठिपका म्हणजे आपली पृथ्वी. याच फोटोला पुढे नाव देण्यात आलं, पेल ब्लू डॉट. कार्ल सेगन या फोटोबद्दल म्हणाले होते, त्या ठिपक्याकडे पहा, ती आपली पृथ्वी आहे. आपले सर्व प्रियजन, इतिहास आणि स्वप्न याच लहानशा जागेवर सामावलेली आहेत. आजवरचे महान राजे, सामान्य माणसं, संत आणि संस्कृती याच धुलीकणावर जगली. आपल्याला माहीत असलेलं विश्वात जीवसृष्टी असलेलं पृथ्वी हे एकमेव जग आहे. त्यामुळे अथांग अंधारातील या चिमुकल्या निळसर घराला प्रेमाने जपणं ही आपली
सामूहिक जबाबदारी आहे. त्या ऐतिहासिक फोटोनंतर व्हॉयेजर 1ने आपले डोळे कायमचे मिटले. ऊर्जा वाचवण्यासाठी त्याचे कॅमेरे बंद करण्यात आले आणि त्यानंतर हे यान केवळ माहिती देणारी उपकरणं सुरू ठेवून आपला पुढचा प्रवास करत राहिलं. पुढची 22 वर्ष व्हॉयेजर 1 सूर्यमालेच्या सीमेकडे वेगाने धावत होतं. तिथून येणारे रेडिओ सिग्नल हळूहळू कमकुवत होत होते. पण शास्त्रज्ञांचा संयम विलक्षण होता. अखेर तो ऐतिहासिक क्षण आला. 12 सप्टेंबर 2013. एडवर्ड स्टोन, जे 1972 पासून या प्रकल्पाशी जोडलेले होते, त्यांनी संपूर्ण जगाला अधिकृतपणे सांगितलं, व्हॉयेजर 1 हॅज लेफ्ट द हिलिओस्फिअर अँड एंटर्ड इंटरस्टेलर स्पेस. याचा अर्थ असा होता की व्हॉयेजर 1ने सूर्याच्या प्रभावाखालील सीमा म्हणजेच हिलिओस्फिअर ओलांडली होती आणि ते आता अशा एका प्रदेशात पोहोचलं होतं जिथे ताऱ्यांमधील अथांग अवकाश सुरू होतो. इंटरस्टेलर स्पेस म्हणजे 2 ताऱ्यांमधील तो विशाल प्रदेश जिथे सूर्याच्या सौर वाऱ्याचा प्रभाव संपतो आणि तिथे इतर ताऱ्यांमधून आलेले कण, वायू आणि वैश्विक किरणांचे साम्राज्य असते. मानवाने बनवलेली कोणतीही वस्तू प्रथमच इतक्या प्रचंड लांब त्या अज्ञात आणि अथांग प्रदेशात पोहोचली होती. सूर्यमालेच्या सुमारे 460 कोटी वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच माणसाने तयार केलेली एक वस्तू सूर्याच्या हिलिओस्फिअरची सीमा ओलांडून इंटरस्टेलर स्पेसमध्ये पोहोचली आहे आणि सभोवती फक्त अनंत अवकाश पसरलेला असतो. आज 2026 मध्ये व्हॉयेजर 1 पृथ्वीपासून साधारण 2500 कोटी किलोमीटर अंतरावर पोहोचला आहे. त्याचा वेग तब्बल 17 किलोमीटर प्रति सेकंद म्हणजेच सुमारे 61,200 किलोमीटर प्रति तास इतका प्रचंड आहे. हा वेग किती प्रचंड आहे याची कल्पना करायची तर विचार करा. मुंबई ते पुणे हे अंतर कापायला या यानाला अवघे 9 सेकंद लागतील. पण विश्वाच्या अफाट पसाऱ्यासमोर हा प्रचंड वेग सुद्धा खूपच कमी वाटतो. व्हॉयेजर 1 सध्या ज्या दिशेने जात आहे त्या मार्गावर साधारण 40,000 वर्षानंतर ते ग्लीज 445 या ताऱ्याच्या जवळून जाईल. पण समजा आपण व्हॉयेजर 1ला आपल्या पृथ्वीपासून सर्वात जवळ असलेल्या ताऱ्याकडे म्हणजेच प्रॉक्सिमा सेंटॉरीकडे वळवलं, तरी इतक्या प्रचंड वेगाने तिथे पोहोचायला व्हॉयेजर 1ला 73,000 वर्षाहून अधिक काळ लागेल. यावरूनच आपल्याला उमजतं की आपलं विश्व किती अथांग आहे आणि त्या अफाट पसाऱ्यात व्हॉयेजर 1ने मारलेली ही मजल खरोखरच ऐतिहासिक आहे. पण व्हॉयेजर 1चा प्रवास इथेच संपत नाही. त्याच्या समोर आता एक अथांग आणि गूढ प्रदेश आहे, ऊर्ट क्लाउड. हा आपल्या सूर्यमालेभोवती पसरलेला बर्फाळ धूमकेतूंचा एक महाकाय पट्टा आहे. हा प्रदेश सूर्यापासून साधारण 30,000 कोटी किलोमीटरपासून सुरू होतो आणि तब्बल 15 लाख कोटी किलोमीटरपर्यंत पसरलेला असू शकतो. आज 2026 मध्ये व्हॉयेजर 1 पृथ्वीपासून साधारण 2500 कोटी किलोमीटरपेक्षाही जास्त अंतरावर पोहोचला आहे. यावरूनच अंदाज लावा, ऊर्ट क्लाउडच्या केवळ सुरुवातीपर्यंत पोहोचायला सुद्धा या यानाला अजून 300 वर्ष लागतील. आणि जर हा संपूर्ण प्रदेश पार करून बाहेर पडायचा असेल तर व्हॉयेजर 1ला तब्बल 30,000 वर्षांहून अधिक काळ प्रवास करावा लागेल. याचाच अर्थ मानवाने तयार केलेलं हे छोटंसं यान येणारी हजारो वर्ष आपल्या सूर्यमालेच्या या शेवटच्या सीमेतून असाच शांतपणे प्रवास करत राहणार आहे. नोव्हेंबर 2023 मध्ये व्हॉयेजर 1च्या 50 वर्ष जुन्या संगणकात बिघाड झाला आणि यानाकडून मिळणारा डेटा विस्कळीत झाला. त्यांचा काहीच अर्थ लागत नव्हता. पृथ्वीवरून पाठवलेला संदेश तिथे पोहोचायला 23 तास आणि उत्तर यायला 23 तास लागत असल्यानं एका दुरुस्तीचा निकाल समजण्यासाठी शास्त्रज्ञांना 2 दिवस वाट पाहावी लागायची. अखेर एप्रिल 2024 मध्ये शास्त्रज्ञांनी शोधलं की एक मेमरी चिप खराब झाली आहे. त्यांनी तो सॉफ्टवेअर कोड मेमरीच्या दुसऱ्या सुरक्षित भागात हलवला. जून 2024 मध्ये हे यान पुन्हा पूर्णपणे सक्रिय झालं आणि माहिती पाठवू लागलं. सुमारे 2500 कोटी किलोमीटर अंतरावर बसून 50 वर्ष जुन्या यंत्रणेची केलेली ही यशस्वी दुरुस्ती आधुनिक विज्ञानाचं एक अद्भुत उदाहरण आहे. पण व्हॉयेजर 1 हे केवळ एक यंत्र नाही. त्यावर एक विशेष सोन्याची तबकडी बसवलेली आहे, जिला द गोल्डन रेकॉर्ड म्हणतात. ही साधारण 12 इंच व्यासाची आणि सोन्याचा मुलामा दिलेली तांब्याची रेकॉर्ड आहे.
भविष्यात कधी जर हे यान एलियन्सना किंवा परग्रहवासींना सापडलंच तर आपण कोण होतो आणि आपली पृथ्वी कुठे आणि कशी आहे हे त्यांना कळावं, हा त्यामागचा उद्देश आहे. या रेकॉर्डमध्ये पृथ्वीवरील अनेक आवाज रेकॉर्ड केले आहेत, जसे की पावसाचा आवाज, समुद्राच्या लाटा, विविध संगीत, पक्ष्यांची गाणी आणि आईचं आपल्या बाळासोबतचं हसणं. इतकंच नाही तर जगातील 55 भाषांमध्ये शुभेच्छा संदेश यात रेकॉर्ड केलेले आहेत, ज्यामध्ये भारतातील 10 भाषांचा समावेश असून यात आपल्या मराठी आणि हिंदी भाषेचाही समावेश आहे. या गोल्डन रेकॉर्डच्या कव्हरवर काही वैज्ञानिक खुणा किंवा सूचना देखील कोरल्या आहेत. जर एखाद्या बुद्धिमान जीवाला ही डिस्क सापडली तर ती कशी प्ले करायची आणि त्यातील चित्र व आवाज कसे समजून घ्यायचे याची माहिती त्या चिन्हांमधून दिली आहे. इतकंच नाही तर या रेकॉर्डच्या कव्हरवर आपल्या पृथ्वीचा पत्ताही दिलेला आहे. पल्सार ताऱ्यांच्या स्थानांचा वापर करून एक विशेष नकाशा तयार केला आहे, ज्यामुळे ही डिस्क सापडणाऱ्या बुद्धिमान जीवाला आपली सूर्यमाला नेमकी कुठे आहे हे समजू शकेल. आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट म्हणजे या गोल्डन रेकॉर्डमध्ये भारतीय शास्त्रीय संगीतालाही स्थान मिळालं आहे. सुप्रसिद्ध गायिका केसरबाई केरकर यांची जात कहाँ हो ही भैरवी त्यात समाविष्ट आहे. विचार करा, आपल्या मातीतील हा स्वर आज सूर्यमालेच्या बाहेर अथांग अंतराळात प्रवास करत आहे. प्रकल्पाच्या सदस्या आणि लेखिका ॲन ड्रुयन यांनी स्वतःच्या मेंदूच्या लहरीही या रेकॉर्डमध्ये समाविष्ट केल्या आहेत. हे रेकॉर्ड करताना त्या पृथ्वीचा इतिहास, मानवी जीवन आणि कार्ल सेगन यांच्यावरील आपल्या प्रेमाचा विचार करत होत्या. म्हणजेच मानवाने आपल्या भावना आणि प्रेमाची एक झलकही अथांग अंतराळात धागली आहे. आता प्रश्न उरतो, हे यान कुणाला कधी सापडेल का? सत्य सांगायचं तर विश्व इतकं विशाल आहे की अशा एका छोट्या यानाला शोधणं म्हणजे अथांग महासागरात एक विशिष्ट वाळूचा कण शोधण्यापेक्षाही कठीण आहे. तरीही आपण ते अंतराळात पाठवलं, कारण हे यान फक्त एक यंत्र नाही, ते मानवजातीचा संदेश घेऊन निघालं आहे. जणू आपण विश्वाला सांगत आहोत, आम्ही इथे होतो, आम्ही जगलो, आम्ही संगीत निर्माण केलं आणि आम्ही एकमेकांवर प्रेम केलं. स्टीफन हॉकिंग यांनी इशारा दिला होता की विश्वातील इतर बुद्धिमान संस्कृतींशी संपर्क साधणं कदाचित धोकादायक ठरू शकतं. पण कार्ल सेगन यांचं मत वेगळं होतं. त्यांच्या मते नवनवीन शोध घेण्याची ओढ आणि जिज्ञासा हीच मानवाची खरी ताकद आहे. म्हणूनच वॉयेजर 1 सोबत आपण कोणतीही शस्त्र पाठवली नाहीत, कोणत्याही देशांचे झेंडे किंवा धर्म पाठवले नाहीत. आपण पाठवलं ते फक्त पृथ्वीचं सौंदर्य, संगीत आणि जीवनाची कहाणी. 2030च्या दशकात ऊर्जा संपल्याने वॉयेजर 1ची उपकरणं बंद होतील आणि पृथ्वीशी संपर्क तुटेल. पण त्याचा प्रवास मात्र कधीच थांबणार नाही. त्यावरची गोल्डन रेकॉर्ड पृथ्वीचे आवाज आणि संगीत घेऊन कदाचित अनंत काळासाठी ताऱ्यांच्या विश्वात फिरत राहील. वॉयेजर 1 आपल्याला शिकवतं की आपण एका लहान ग्रहावर असलो तरी आपली स्वप्न ताऱ्यांइतकी मोठी आहेत. आपण विश्वात एकटे आहोत का? याचं उत्तर कदाचित कधीच मिळणार नाही. पण ते शोधण्याचं धाडस आपण केलं, हेच वॉयेजरचं सर्वात मोठं यश आहे. धन्यवाद.